तर नमस्कार मित्रांनो, मी विशाल आणि तुमचे स्वागत करतो आपल्या बळीराजा कृषी सेवा या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत भालगाव या गावामध्ये जहींद वारे यांच्या शेतामध्ये. तर यांनी आज टमाट्याची लागवड केलेली आहे आणि याच्या आधी ह्या वावरामध्ये कारल्याची लागवड केली होती. आता यांनी टमाट्याची लागवड केलेली आहे 5x2 या अंतरावरती. आणि तो पाहू शकता हे पीक कसं आलेलं आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती आम्ही व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा आणि चला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हे टमॅटोची हाईट 3 ते 3.5 फूटच्या आसपास झालेली आहे आणि हे आर्यमान या व्हरायटीचं या जातीचं टमॅटो आहे. आपण ही सर्व शेती ऑर्गॅनिकमधून केलेली आहे. याला सर्व ऑर्गॅनिक खतं दिलेले येतं, जसं की गांडूळ खत झालं, शेणखत झालं, आणखी वर्मीवॉश झालं. हे सर्व आपण याला ऑर्गॅनिक खत दिलेलं आहे आणि याचा शिरकावसुद्धा फवारासुद्धा आपण ऑर्गॅनिकमधूनच केलेला आहे. की ऑर्गॅनिक शेती करूनसुद्धा ऑर्गॅनिक खतं फवारूनसुद्धा असे पीक आलेलं आहे. जर कोणाला ऑर्गॅनिक औषध कोणाला पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देतो आहे, लिंक देतो आहे, तुम्ही त्याला संपर्क करू शकता आणि ते औषध घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता ह्या टमाट्याची सेटिंग पाहू शकता. यापुढे या तुम्ही सेटिंग पाहू शकता. जेव्हा टमाटे काढायला येईल तेव्हा आपण तोडू तर एका टमाट्याची वजन जास्तीत जास्त 150-200 भरू शकतं आणि एका किलोमध्ये जास्तीत जास्त लईत लई 4 ते 5 टमाटे एका किलोमध्ये बसू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे 2 ते 2.5 महिन्याचं झाड झालेलं आहे आणि 3-3.5 फुटी सध्या उंची आहे. याला फूल वगैरे एकदम चांगल्यापैकी आलेलं आहे आणि हे तोपर्यंत फळ देतं आहे तोपर्यंतची उंची, या झाडाची उंची 5-5.5 फुटाच्या आसपास जाते आणि तोपर्यंत याची उंची वाढते तोपर्यंत याला चांगल्यापैकी फूल आणि फळ येतच राहतं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही की जेव्हा झाड आपलं टमॅटो झाड तेव्हा एक 1.5-2 फुटावर येतं तेव्हा याला फुलं येण्यासाठी सुरुवात होते. तेव्हा तुम्ही असं या प्रकारे बांधू शकता. हे 2 फुटावर शेंडा बांधायचा आणि वर तारीला बांधायचा. हे तुम्हाला ही दोरी एक बाजारामध्ये भेटून जाईल. ही दोरी तुम्हाला 150 रुपये किलोने भेटून जाईल बाजारामध्ये कुठे पण. तुम्ही म्हणताल की इथं सुतळी पण आहे आणि पांढरी दोरी पण आहे. ही सुतळी कसं आहे बाजारामध्ये जास्त महाग आहे आणि ही दोरी आहे तुम्हाला 150 रुपये किलोने भेटून जाईल. किलोमध्ये भरपूर दोरी येते. तुम्ही सुतळी न घेता हे घ्या, हे तुम्ही घेऊ शकता. एकदम स्वस्तामध्ये भेटतं आणि अशी बांधणी करून तुम्ही व्यवस्थितपणे टॅमॅटो, मिरची असं कोणतीही पीक असेल तर तिने याने बांधणी करू शकता. तर दोरी पाहू शकता आणि ह्या प्रकारे तुम्ही बांधणी करू शकता. एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने बांधणी आहे आणि एकसुद्धा झाड खाली पडलेलं नाही आहे, काही नाही आहे. सर्व फळं आल्यानंतर वरच राहते आणि फळ खराब व्हायचं, हे टॅमॅटो खराब व्हायचं काहीही कारण येत नाही. तुम्हाला प्रत्येक फळ विकण्यासाठी तयार राहतं. तर मित्रांनो, टमाटे पहिल्यांदा 3,000 होतं, नंतर 50वर कॅरेट आलं. लोक म्हणले कमी झालं. आता सध्या 1 कॅरेटचा भाव, टमाट्याचा 1 कॅरेटचा भाव 800 रुपये आहे. मार्केट कमी जास्त होत असतं. फळभाज्या हे इथं मार्केट कमी जास्त होतं. आता तुम्ही परत म्हणताल की आपण लावलं आणि आता भाव कमी झाला, आपला काही उपयोग नाही आहे, आपल्याला काही ते जमत नाही. असं काही नाही आहे. तुम्ही लावा, करत राहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच होतं, तुम्हाला ते सांगितलं होतं मी याच्या आधी कारल्याचं उत्पन्न काढलं. तर त्या शेतकऱ्यांनी याच्या आधी कारल्याचं 1.5 लाखच्या आसपास उत्पन्न काढलं होतं. तर तुम्हाला या टमाट्याची आणखी डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता की तुम्हाला आणखीसुद्धा आम्ही शेतकऱ्याला भेट देऊन तुम्हाला शेतकऱ्याची मुलाखत दाखवू की याचे व्यवस्थापन कसे केलेलं आहे, याला आणखी कोणते औषध फवारले, आणखी कोणते औषध ड्रिपद्वारे सोडलेले आहे. तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे तुम्ही आम्हाला खाली कमेंटद्वारे करू शकता किंवा खाली नंबर पण आहे आमचा, तुम्ही याच्यावर आम्हाला मेसेज करू शकता. आणि आम्ही जे काम करतो शेतकऱ्याला एकत्रित आणण्यासाठी, शेतकरी समोर आणण्यासाठी ते आम्ही ते काम करतो आहे. तुमच्याकडे जर असेल शेतकरी तर आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. आम्ही व्हिडिओसाठी नक्की येऊ. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.